त्यामुळे विचारशक्तीचं पोषण करण्यावरती महाराष्ट्र अनिस आणि अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळ भर देते. दुसरी गोष्ट म्हणजे अनिस ही सतत कृतिशील राहण्यावरती विश्वास ठेवणारी चळवळ आहे. किंबहुना चळवळ म्हणून अनिसचं असलेलं वेगवेगळे कृती कार्यक्रम घेऊन समाजामध्ये उभी असलेली ही चळवळ आहे आणि किंबहुना चळवळ म्हणून तिचं यश या कृतिशीलतेमध्येच सामावलेलं आहे. त्यामुळे विचाराची घडण होताना कृती करून तो विचार व्यक्त करण्याची संधी माणसाला मिळणं आम्ही खूप महत्त्वाचं मानतो. त्यामुळे अशा अनेक संधी चळवळीच्या प्लॅटफॉर्मवर माणसांना उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. अशा उदाहरणार्थ 31 डिसेंबरला आम्ही दारू नको दूध पिऊया असा एक दिवस साजरा करतो की जिथे आम्ही यावर्षी डॉक्टर दाभोलकरांचा खून ज्या पुलावर झाला तिथे आम्ही चांगला गरम मसाला दुधाचं पातेलं घेऊन कार्यकर्ते बसले होते आणि त्यांनी लोकांना इन्व्हाइट केलं की या आम्हाला जॉईन व्हा म्हणून. तर अशा पद्धतीने ही एक छोटी कृती असेल परंतु त्यातून विचार आपण वेगळा विचार करू शकतो ह्याची माणसाला अनुभूती येणं हे आम्ही सर्वात महत्त्वाचं मानतो. दुसरी गोष्ट म्हणजे जातीसारखं जे सोशल स्ट्रक्चर आहे त्याविषयी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ठाम भूमिका घेते. उदाहरणार्थ जातपंचायतींना विरोध करण्याचं काम जे डॉक्टरांचा खून होण्याच्या आधी 6 महिने महाराष्ट्र अनिसने हातात घेतलेलं होतं, ज्यामध्ये जातपंचायत हे जातीचं अग्रदल आहे असं डॉक्टर म्हणत असत आणि त्यामुळे आंतरजातीय लग्न केलं तर बहिष्कृत करणं, मुली शिकतायत म्हणून बहिष्कृत करणं, बालविवाहाला विरोध केला म्हणून बहिष्कृत करणं, पाळण्यामध्ये लग्न लावून देणं, अशा प्रकारच्या अनेक केसेस महाराष्ट्र अनिसकडे आल्या, ज्या केसेसमध्ये अनिसने या केसेस हँडल केल्या आणि त्यातून एक म्हणजे मला सांगायला आवडेल की वैदू समाज म्हणून एक भटक्या विमुक्त समाज महाराष्ट्रामध्ये आहे. तर त्या समाजातल्या एका दुर्गा नावाच्या मुलीने पुढाकार घेऊन त्या समाजातल्या अनेक माणसांना कन्व्हिन्स केलं तिने. इतरही अनेक काय म्हणायचं महाराष्ट्र अनिसचे ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या मार्फत त्या लोकांशी संवाद घडला आणि त्यातून त्या जातपंचायतीने जातपंचायत बरखास्त करून सामाजिक विकास समितीमध्ये त्या जातपंचायतीचं रूपांतर करावं असं ठरवलं की ज्याच्यामध्ये स्त्रियांचा सहभाग असेल, ज्याच्यामध्ये बहिष्कृत कुटुंबांचा सहभाग असेल. त्यामुळे जातीसारखी सामाजिक संरचना की ज्यामध्ये अंतर्गत अन्याय देखील माणसावरती होतो आणि उतरंडीमधून देखील अन्याय निर्माण होतो याविषयी महाराष्ट्र अनिस ठोस भूमिका घेते. आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाह करण्यास मार्गदर्शन करणारी केंद्र चालवणं हे अनिसचं एक महत्त्वाचं काम आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये जवळपास 300च्या वर अशी लग्न महाराष्ट्र अनिसने लावलेली आहेत. त्यामुळे तुम्ही म्हणालात तसं हे माणसाला विचार करायला शिकवण्याचं आणि या विचाराच्या आधारे कृती करायला शिकवण्याचं एक मूलभूत काम आहे. इथनं सर्व गोष्टींची सुरुवात होते असं आम्हाला वाटतं. मॅडम, तुमचं संपूर्ण दाभोळकर कुटुंबीय जे होतं ते सामाजिक बांधिलकीतनं पुढं आलेलं आहे. कुठेतरी एका लेखात वाचलं होतं की तुमच्या आजी नेहमी म्हणायची की मला 10 मुलं झाली, एक दुसऱ्यासारखं नाही आणि एकही माणसासारखं नाही. तुमचे वडील नरेंद्र दाभोळकर किंवा दत्तप्रसाद दाभोळकर, देवदत्त दाभोळकर यांनी सगळी एक वेगळी परंपरा महाराष्ट्रामध्ये उभी केली. या सगळ्याचं मूळ काय, म्हणजे त्यांची जडणघडण कशी झाली? मला असं वाटतं की ती 10 भावंड होती आणि अशा काळामध्ये वावरत होती आणि 10 होती संख्येने की ज्याच्यामध्ये त्यांना वाढायला खूप मुक्त अवकाश मिळाला असेल की स्वतःचं अंतर्मन काय सांगतंय या गोष्टीला त्यातील प्रत्येकाने महत्त्व दिलं. आई वडिलांच्या अपेक्षांचं ओझं त्या काळामध्ये टाकायची पद्धतच नव्हती आणि ही तर 10 मुलं होती. आई वडील अशा प्रकारे अपेक्षांचं ओझं टाकलंही नसतं त्यांनी कदाचित. तर हा एक त्यांच्या बाबतीत म्हणजे उदाहरणार्थ डॉक्टर दाभोलकर हे डॉक्टर होते परंतु त्यांनी एक 9-10 वर्ष प्रॅक्टिस केल्यानंतर प्रॅक्टिस पूर्ण बंद करून त्यांनी अनिसच्या कामाला वाहून घेतलं. किंवा माझे अजून एक काका होते श्रीय दाभोलकर म्हणून, ते प्राध्यापक होते परंतु त्यांनी शेतीतली प्रयोग परिवार ही चळवळ चालवली आणि महाराष्ट्रातल्या द्राक्ष क्रांतीचे ते प्रणेते मानले जातात.
तर अशा पद्धतीने प्रत्येक मूल स्वतःचा, मला वाटतं की स्वतःच्या जगण्याचं कारण आणि अर्थ शोधण्याची एक प्रचंड इच्छा या सगळ्यांमध्ये होती. आणि माझ्या आजीने त्या मुलांना ज्या प्रकारे वाढवलं असेल आणि या सगळ्यांचे सगळ्यात वडील भाऊ देवदत्त दाभोलकर, त्यांनी देखील या सर्वांच्या, ते जे पुणे विद्यापीठाचे कुलगुरू होते, तर त्यांनी देखील या सर्वांच्या वाटचालीमध्ये जे काही वैचारिक त्यांची जडणघडण केली असेल त्यातून हे सर्व घडलं असावं असं मला वाटतं. पण अतिशय मोकळीक, त्याचबरोबर सपोर्ट, ही सगळी जी आपण आधुनिक पालकत्वाची प्रिन्सिपल्स मानतो ती सगळी त्या कुटुंबात आपोआप घडत असतात. हां, त्यामुळे ती मुलं खऱ्या अर्थाने बहरू शकली. मॅडम, आपण ज्या वेळी डॉक्टरांची हत्या झाली त्यावेळी तुमचे काका याच शहरात होते आणि त्यांनी त्याही परिस्थितीमध्ये आमच्या कॉलेजमध्ये येऊन लेक्चर दिले. आम्ही तुम्हाला टी व्हीवर बघितलेलं आहे, हमीदला प्रतिक्रिया देत असताना बघितलेलं आहे. ही सगळी खूप विचित्र परिस्थिती होती. सामान्य माणूस हलबलून आतनं हल्ला होता, तरीच मी अत्यंत संयतपणे या सगळ्या गोष्टीकडे सामोरा गेलो. हे सगळं तुम्ही पचवलं कसं? मला असं वाटतं की विवेकच आपल्याला या सर्व गोष्टींची ताकद देत असतो. कारण आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये काय योग्य आहे याचा बुद्धीचा वापर करून विचार करायचा आणि निर्णय घ्यायचा, ही जी विवेकाची शिकवण आहे ती कदाचित मनामध्ये खोलवर रुजल्याने आम्हाला हे शक्य झालं असेल असं मला वाटतं. मॅडम, आपण बघतो की वेगवेगळ्या चळवळीमध्ये जे लोक असतात ते चळवळीमध्ये विचार प्रखरपणे ते मांडतात आणि अनेक वेळेला त्यांच्या मुलांना वेगळ्या अर्थानं सुसावं लागतं, कारण काही गोष्टीमुळे ते आपल्या मुलावर एखाद्या मताचा आग्रह करतात की असं वागलं पाहिजे, कारण त्यांना असं असतं की घरात मी सांगितलं नाही तर मी बाहेर कसं सांगू. तर डॉक्टरांची तुम्हाला वाढवत असताना पद्धत काय होती? त्यांनी आपली मतं तुमच्यावर कशाप्रकारे तुमच्यासमोर ठेवली आणि कशाप्रकारे तुम्हाला मोकळीक दिली? अजिबातच त्यांनी आमच्यावरती कुठलीही मतं लादली नाहीत किंवा देव, धर्म, अंधश्रद्धा याविषयी अमुकच दृष्टिकोन बाळगावा असं देखील त्यांनी आम्हाला कधी सांगितलेलं नाही. त्यांनी आम्हाला स्वतःला शोध घ्यायला कायम वाव दिला आणि सतत संवादशील ते राहिले. म्हणजे संवादशीलता हा मला वाटतं त्यांच्या व्यक्तिमत्वाचं फार व्यवच्छेदक लक्षण होतं. विरोधकांशी देखील अगदी शेवटच्या टोकापर्यंत जाऊन संवाद करण्यावर त्यांचा भर होता. त्यामुळे आम्हाला पूर्ण मोकळीक होती आमचे विचार घडवण्याची आणि मला वाटतं की अशा मोकळीकीतूनच जर आपण घडलो तर आपण स्वतःहून अधिक खंबीर आणि सक्षम घडू शकतो. ओके. मला असं वाटतं की जे सामाजिक कार्यामध्ये वावरत आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा लेख डॉक्टरांनी लिहिला, न संपणारा प्रवास, आणि यामध्ये त्यांनी आपली संपूर्ण वाटचाल काही प्रमाणात आत्मचरित्रात्मक तो लेख आहे आणि दिलेली आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे त्यांनी अनेक माणसं जोडली आणि ती चळवळ अधिक व्यापक स्तरावर झाली. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा असा कुठला पैलू होता की ते माणसं अशा प्रकारची वेगवेगळ्या स्तरातली जोडत राहिली? एक म्हणजे त्यांच्या कामावर निस्सीम प्रेम आणि निष्ठा होती. त्यामुळे माणसाला ती पोचू शकत असे समोरच्या माणसापर्यंत आणि त्यामुळे ज्या माणसाला ते काम महत्त्वाचं वाटतं, तो विचार महत्त्वाचा वाटतो, त्या माणसाला त्याच्याशी जोडून घेणं, त्यांच्याशी जोडून घेणं हे शक्य होत असावं असं मला वाटतं. दुसरं म्हणजे ते भौतिक गोष्टींच्या विषयी अत्यंत उदासीन होते की आपण कुठे राहतोय, काय खातोय, आपण कसा प्रवास करतोय, आपल्या बँकेत किती पैसे आहेत. म्हणजे त्यांच्या दृष्टीने त्यांच्या आयुष्याचं ध्येय, एसटीत राहतो असं त्यांनी त्याच्यात लिहिलेलं. आपल्या आयुष्याचं ध्येय काय हेच त्यांच्या दृष्टीने सर्वस्व होतं. म्हणजे ही फार एखाद्या माणसाच्या आयुष्यात त्याला असं ध्येय लाभणं आणि त्यासाठी त्या इतकं प्रचंड झोकून देण्याची मानसिकता लाभणं, हेच मला वाटतं की त्यांचे विचार ज्यांना पटत नाहीत त्यांना सुद्धा माणूस म्हणून हेच खरं अपिलिंग गोष्ट आहे की आपल्या आयुष्याचा हेतू आपल्याला सापडणं आणि त्यासाठी कष्ट करण्याची तयारी आपल्या अंगात निर्माण होणं, ती त्यांच्यात पुरेपूर भरलेली होती. त्यामुळे समोरच्या माणसाला मला वाटतं की ते लगेच अपील होत असावेत आणि माणसं त्यांच्याशी जोडली जात असावीत. दुसरं म्हणजे ते लोकशाहीवादी देखील होते की अनिसची रचनाच ही लोकशाहीवादी पद्धतीची आहे की आपापल्या ठिकाणी आपल्याला जे महत्त्वाचं वाटतं ते काम आपण या वैचारिक चौकटीत करूया. त्यामुळे खूप माणसं जोडली गेली असावी. आणि बऱ्याच जणांना माहिती नसेल की सर हे कबड्डी प्लेयर होते, डॉक्टर हे कबड्डी प्लेयर होते
आणि त्याने असं लिहिलं की हे हार जीत पचवणं ते मी मैदानावर शिकलो. मॅडम, तुम्ही युवा आहात, तुम्ही नेहमी कार्यकर्त्यांशी संवाद साधतो. इथं गोव्यात सुद्धा तुम्ही मुलांशी संवाद साधलेला आहे. आजची जी पिढी आहे त्यांच्याकडे वैज्ञानिक साधनं आहेत, पुरेपूर वापर ते करतायत, वेल इन्फॉर्म्ड आहेत आणि अशाही परिस्थितीमध्ये आजची मुलं सुद्धा कुठेतरी अंधश्रद्धेच्या गर्दीत सापडण्याची शक्यता आहे. या परिस्थितीत तुम्ही इथं आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल, कुठला संदेश द्याल? मी असं सांगेन की वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे विज्ञानाचं शिक्षण नव्हे, ती एक विचार पद्धती आहे ज्याच्यामध्ये आपण प्रत्येक घटितामागचा कार्यकारण भाव शोधला पाहिजे की अमुक एक घटना का घडली. म्हणजे आपण त्याचं स्पष्टीकरण हे कुठल्याही प्रकारे बुद्धीला न सोडता शोधणं गरजेचं. म्हणजे अगदी प्रसिद्ध अंधश्रद्धा म्हणजे मांजर आडवं जाणं. तर मी एखादं काम करायला निघाली आणि मला मांजर आडवं गेलं तर खरोखर मांजराने इकडून तिकडे चालत जाणं आणि माझं काम होणं किंवा न होणं ह्या दोन गोष्टींचा कसा काय संबंध जोडू शकतो मी किंवा शकते. मला स्पष्ट करता येईल का की ह्या दोन गोष्टींचा कसा संबंध आहे. उदाहरणार्थ मला पाऊस कसा पडतो हे स्पष्ट करता येईल किंवा माझं शरीर कसं काम करतं हे मला स्पष्ट करता येईल, पण मांजर आडवं गेल्यावर काम होणार नाही हे कसं काय बुवा, हे स्पष्ट करता येईल का. तर त्यामुळे मला वाटतं की प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये ही स्पष्टीकरणं शोधण्याचा, कार्यकारण भाव शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यातून आपल्याला जगाला काय फायदा होईल तो सोडा, पण आपल्याला सर्वात जास्त फायदा होतो माणूस म्हणून, ते म्हणजे आपण अतिशय निर्भय होतो. आपल्याला स्वतःच्या बुद्धीचा वापर करून निर्णय घेण्याची क्षमता प्राप्त होते की ज्यातूनच खरं तर आपल्या विकासाचा मार्ग जातो. आणि बदलाची सुरुवात ही व्यक्तिमत्वामध्येच होऊ शकते, कारण समाज नावाची गोष्ट काय तशी अस्तित्वात नसते. मॅडम, तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा मांडलात की जरी इतकं सगळं संघर्ष होत असला तरी आजच्या पिढीकडे आपण वेगळ्या नजरेनं बघू शकतो, वेगळ्या आशेने बघू शकतो. हा लढा पुढे नेईल अशी आशा व्यक्त करायला हरकत नाही. आणि आपला जो समाज आहे ते आतापर्यंत फक्त नैतिक पाठिंबा न देता या चळवळीमध्ये जर सक्रिय सहभाग जर त्यांनी दर्शवला तर ती परिस्थिती कदाचित बदलू शकेल. मॅडम, तुम्ही इथं आलात आणि आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे आभार. थँक्यू.